आले हांव ह्या उगवे गांवचो रहिवासी। आयज हो जो संकल्प आयज आमच्या वतीन उगवे वासियाच्या वतीन म्हणजे सगळ्यांनी आम्ही हो जो खार फुटीचो जो झाडां लावची हो जो आम्ही निर्णय म्हणजे ह्या लोकांनी घेतलो आमच्या आणि पुढे सरले। हेचे कारण मेन म्हणजे कितें तर जे रेती उत्खनन जाले म्हणजे रेती जी वारे माप उसापली फाटल्या जवळ जवळ 20 वर्सां ह्या गांवांत संघर्ष केलो, उपोषणां केली, मोर्चा हेले सरकारी यंत्रणेचेर, पण तेचो कांयच उपयोग जावंक ना। लास्टाक आम्ही स्वता ह्या न्हंयचा रक्षण करूंक रातचे सुद्धा भायर सरलो, रात्रीचे बरेचशे आमचे हे सगळ्याच्या वतीन आम्ही पुढे सरलो आणि जा नदीचा जा पहिली पात्र होता ता जवळ जवळ 30-35 मीटरच असला। आयज जवळ जवळ रेती पोखरून त्यांच्यानी जवळ जवळ 100-150 होडी हाडून जी फाटली 20 वर्सां हो रेती जी काय उसापली आणि ह्या नदीचा पात्र खोलावतय गेला आणि इतक्या रुंदावला। आयज जवळ जवळ ह्या गांवार उगवे गांवार खास करून ही एक संक्रांत इल्लेली हा। त्याच्यामुळे आयज आमकां जवळ जवळ नदीत कितकेशे कुनगे कवाते झाडां पेडां ही नष्ट जाली। तेव्हा आज हो शेवटचो निर्णय आमकां घेवचो इलो। खार फुटी जर ही लायली आणि हो जो आमच्या युवकांनी पुढाकार घेऊन हो निर्णय ही जर झाडां रोवली तर निदान ही फुडले पिढयेक तरी थोडा वाटावतला। हेचे खातीर हो आयज निर्णय घेतलेलो हा। वयर एअरपोर्ट इलो, एअरपोर्टाक जागा गेली, त्याच्या उपरांत तिळारी धरण इलो, त्यांच्यानी जमीन जाई असली 5 मीटर त्यांच्यानी 15 मीटराचेर बुलडोजर फिरायलो, थंयसर काजी उत्पन्न ताय गेला। त्याच्या उपरांत हायवे आणि हायवेचा तर सांगपाची गरजच ना। त्यांच्यानी हायवेक लागून लोकांची झाडाची कत्तल माड झाड आणि सामके गरिबांक आमचे जे लोक काही उदरनिर्वाहाचा जो साधन होता माड म्हणा आणि काय तय हिरान हेला, त्याची नुकसान भरपाई ना। त्याच्या उपरांत जो हायवे सोडून जो आमचो हो जो मळो म्हणतो आम्ही आज जैतिरा सकयल म्हणा किंवा आम्ही ह्या भागाक हो मळ्याचो सत्यानाश हो रेवेन केल्लो हा। तेका लागून आयज हे पोट तिडकीन आमची ही बंधू भगिनी आयज जमलेली आहात। ह्या तरी आम्ही करूया, कारण काय तर येणाऱ्या पिढीक तरी तितक्या तरी रावात म्हणून आज हो निर्णय झाला।